नमस्कार मित्रांनो, मी संदीप कदम आणि तुम्ही पाहताय द ट्रेक सह्याद्री एक्सप्लोर द नॅचरल ब्युटी अँड द कल्चर ऑफ महाराष्ट्र. तर आजचा आपला प्लॅन आहे गार्बेट प्लेटोसाठी आणि त्यासाठी आमचे मित्र आहेत कौशिक सर. नमस्कार. त्यांचा एक ग्रुप आहे ट्रेकर्स म्हणून, तर त्यांच्या मदतीने मी आता ट्रेकर्स ग्रुपला जॉईन करतो आहे आणि हा आमचा प्रवास आता सुरू झाला आहे. आता आम्ही जस्ट पोचतो आहे बेवपुरीला आणि इथून आपली ट्रेकिंग सुरू होणार आहे. तर पाहूया कसा होणार आहे प्रवास पुढचा. द ट्रेकर्स ग्रुपच्या व्यवस्थापनाने चहापानाची व्यवस्था केलीच होती. ती घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. काही अंतर चढून आल्यावर समोर सुंदर तळ्याचे दर्शन झालं. तळ्याचं नितळ पाणी काचेसारखं स्वच्छ दिसत होतं. तर दूरवर दिसणारे डोंगर, धबधबे, धुकं या सर्वांचा आकार, रंग, रूप सारंच काही मनाला भावणारं होतं. एव्हाना तुमच्या लक्षातही आलं असेल, पुढच्या काही वेळात आपल्याला निसर्गाचा अप्रतिम अद्भुत चमत्कार पाहायला मिळणार आहे. चला तर मग तुम्ही चहाचा एक एक घोट घेत निवांत बसा. आपण पुढच्या 10 मिनिटात गारबेटचं सुंदर पठार पाहून येऊ. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलो आहे पेस विलेजला सोनगावमध्ये आणि इथं तुम्ही थोडाफार चहा वगैरे घेऊ शकता. इथे समोर पाहू शकता तुम्ही त्या साईडला. आता बरेच जण इथं एकत्र आलेत. आतापर्यंत हाफवे झाला आहे. याच्या पुढे अजून 1-1.5 तासाचं रनिंग आहे. तर बघूया. हा म्हणतात ट्रेलर होतं तर ह्याच्या पुढचं आणि थोडा कठीण चढाई आहे. सर्वत्र कसं हिरवगार आणि मधोमध ती रुळलेली वाट. सुरुवातीला हळूहळू, मग थोडा छातीवर येणारा चढ, परंतु आजूबाजूचा बहरलेला निसर्ग आम्हाला थकव्याची जाणीव होऊ देत नव्हता.
गारबेटचं पठार आता जवळ येतंय हे पाहून आमच्या पायांनी वेग घेतला. थोड्याच वेळात डोळे विस्फारले. अंगातला क्षीण कधीच संपला होता. आपल्या डोळ्यासमोर कोसळणारे असंख्य धबधबे, खाली आपल्याकडे आव असून पाहणारी खोल दरी, समोर सह्याद्रीचं पहाडी सौंदर्य पाहून मन अगदी शांत झालेलं होतं. असं वाटत होतं की हा सह्याद्रीचा संग कधीच सुटू नये.